हॅलो स्टुडंट्स, आज आपण 9th स्टँडर्ड अल्जेब्रामधील 5th लेसन लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्समधील प्रॉब्लेम सेट 5 मधील क्वेश्चन फर्स्ट पाहणार आहोत. क्वेश्चन फर्स्ट पहा. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह आन्सर्स फॉर द फॉलोइंग क्वेश्चन्स. त्यामधील फर्स्ट एक्झाम्पल, इफ 3x + 5y इज इक्वल टू 9 अँड 5x + 3y इज इक्वल टू 7, देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ x + y. आणि आपल्याला काय 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. याच्यात आपल्याला करेक्ट ऑप्शन काय करायचं आहे, चूज करायचं आहे. आता पहा, 2 इक्वेशन्स दिलेले आहेत आपल्याला आणि x + y ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. तर काय करू आपण, या 2 इक्वेशनची काय करू, ॲडिशन करू. पहा, 3x + 5y इज इक्वल टू 9. सेकंड इक्वेशन, 5x + 3y इज इक्वल टू 7. ॲडिशन करू आपण या 2 इक्वेशन्सची. पहा, ॲडिशन केल्यानंतर काय मिळेल आपल्याला, 3x + 5x काय येईल, 8x + 5y + 3y किती येईल, 8y. 9 + 7 16. इक्वेशन काय मिळालं आपल्याला, 8x + 8y इज इक्वल टू 16. आता काय करू आपण, या 8x + 8y मधून काय करू, 8 आपण कॉमन काढू, कारण आपल्याला x + y ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. जर आपण 8 कॉमन काढलं तर काय मिळेल, पहा, x राहील इथे, 8x मधले 8 कॉमन काढल्यावर प्लस इथे y राहील. 8x + y इज इक्वल टू 16. आता हे 8 आपण काय करू, त्या साईडला घेऊ. येथे काय मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला गेल्यानंतर डिव्हाइड होईल. म्हणजेच x + y इज इक्वल टू 16/8. 8 1 = 8, 8 2 = 16. म्हणजेच आपल्याला x + y ची काय व्हॅल्यू मिळाली, 2. म्हणजे आपला आन्सर काय आलं, 2. पहा, ऑप्शन कुठले येईल, हे ऑप्शन येईल 2. आन्सर कसं लिहायचं, पहा, आन्सर पेपरमध्ये लिहिताना आपण ऑप्शन ए लिहायचं आणि 2. हे झालं आपला आन्सर. सेकंड एक्झाम्पल पहा. व्हेन 5 is subtracted from length and breadth of the rectangle, the perimeter becomes 26. What is the mathematical form of the statement? आता काय करू आपण, रेक्टँगलची फिगर काढून घेऊ. कसं सॉल्व करता येईल आपल्याला एक्झाम्पल. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, पहा, when 5 is subtracted from length and breadth. समजा आपण रेक्टँगलची लेंथ x आहे कन्सिडर करू आणि ब्रेड y आहे असं कन्सिडर करू. आता काय करायचं आहे, आपल्याला 5 सबट्रॅक्ट करायचं आहे लेंथ आणि ब्रेडमधून. म्हणजेच लेंथ किती होईल, x - 5, ब्रेड किती होईल, y - 5. द पेरिमीटर बिकम्स 26. पेरिमीटर आपल्याला दिलेलं आहे, किती आहे, 26. आणि आपल्याला हे मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये आपण स्टेटमेंट कसं लिहू हे विचारलेलं आहे. पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल फॉर्म्युला काय आहे, पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल इज इक्वल टू, फॉर्म्युला काय आपला, 2 ब्रॅकेटमध्ये लेंथ प्लस ब्रेडथ. लेंथ किती आहे, x - 5 प्लस ब्रेड किती आहे, y - 5. आणि पेरिमीटर आपल्याला दिलेलं आहे, पेरिमीटर किती आहे, 26. 26 इक्वल टू ब्रॅकेटमध्ये काय येईल, पहा, x + y आणि -5 -5 किती होईल, -10 होईल. आता हे 2 आपण या साईडला घेऊ. येथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल. म्हणजेच 26 / 2 होईल. येथे राहील ब्रॅकेटमध्ये x + y - 10. 2 1 = 2, 2 3 = 6. म्हणजेच येथे येईल 13. 13 इज इक्वल टू x + y - 10. आता हे -10 आपण त्या साईडला घेऊ. येथे मायनस आहे, या बाजूला आल्यानंतर प्लस होईल. म्हणजेच काय येईल, x + y इज इक्वल टू, हे इकडं आल्यानंतर काय होईल, +10 होईल. 13 + 10 किती होईल, 23. म्हणजेच आपला मॅथमॅटिकल फॉर्म काय येईल, x + y इज इक्वल टू 23. ऑप्शन बघा, सी ऑप्शन आहे, x + y इज इक्वल टू 23. म्हणजेच आपला आन्सर काय येईल, पहा, आन्सर
ऑप्शन सी x plus y is equal to 23. Ajay is younger than Vijay by 5 years. Sum of their ages is 25 years. What is Ajay's age? आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, अजय इज यंगर दॅन विजय बाय 5 इयर्स. म्हणजे अजय हा विजयपेक्षा काय 5 इयर्सने लहान आहे. आणि सम ऑफ देअर एजेस इज 25 इयर्स. त्यांच्या एजची ॲडिशन 25 इयर्स आहे. मग व्हॉट इज अजय's एज? समजा आपण अजय's एज एक्स कन्सिडर केलं आणि विजय's एज वाय कन्सिडर केलं. आता आपल्याला अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन काय सांगितलेलं आहे, अजय इज यंगर दॅन विजय बाय 5 इयर्स. म्हणजेच आपल्याला फर्स्ट इक्वेशन काय मिळेल, अजयचं एज किती आहे एक्स, तो काय 5 इयर्सने लहान आहे. म्हणजेच काय येईल, एक्स इज इक्वल टू वाय मायनस 5. आता हे वाय आपण या साईडला घेऊ. या साईडला आल्यानंतर काय होईल, येथे प्लस आहे मायनस होईल. एक्स मायनस वाय इज इक्वल टू -5. हे मिळालं आपल्याला इक्वेशन नंबर 1. आता सेकंड कंडिशन काय पहा, इथे लिहू आपण अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन. ते लिहायची काय येथे गरज नाही, कारण आपण काय चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह क्वेश्चन सॉल्व करतो. यामध्ये फक्त आपल्याला काय लिहायचं असतं, ऑप्शन लिहायचं असतं अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन. आता इथे काय येईल, अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन सम ऑफ देअर एजेस इज 25 इयर्स. त्यांच्या एजची ॲडिशन किती आहे 25 इयर्स. म्हणजेच एक्स प्लस वाय इज इक्वल टू 25. अजयचं एज किती आहे एक्स आणि विजयचं एज वाय, म्हणजेच एक्स प्लस वाय इज इक्वल टू 25. आता इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 मध्ये जर आपण वाय व्हेरिएबल पाहिला तर काय पहा, दोन्हीचे कोएफिशियंट इक्वल आहेत. दोन्ही एक्स आणि वाय दोन्हीचे कोएफिशियंट इक्वल आहेत. जर आपण ॲडिशन केली तरी चालेल किंवा सबट्रॅक्शन केली तरी चालेल. आपण काय करू, या दोन्ही इक्वेशनची ॲडिशन करू. तर ॲडिंग इक्वेशन्स 1 and 2. x minus y is equal to -5. x plus y is equal to 20. ॲडिशन करू आपण. पहा x plus x 2x minus y plus y कॅन्सल होईल. 25 minus 5 किती होईल 20. म्हणजेच आपल्याला काय मिळालं, 2x इज इक्वल टू 20. हे 2 आपण त्या साईडला घेऊ. x इज इक्वल टू येथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल. 22 डिवाइड 2, 2 1 जार 2, 2 10 जार 20. म्हणजेच x इज इक्वल टू काय मिळालं आपल्याला 10. x इज इक्वल टू 10. आणि आपण अजयचे एज काय कन्सिडर केलेलं एक्स, म्हणजेच अजयचे एज किती येईल 10. ऑप्शन काय येईल, म्हणजेच सी 10 येईल. आन्सर लिहू आपण ऑप्शन डी 10. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.